मित्रांनो, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे कॉम्पिटिटिव्ह एक्झाम हब या आपल्या यूट्यूब चॅनलवर. महाराष्ट्र शासनाचं अतिशय महत्त्वाचं हे 17 ऑगस्ट 2020 पत्र आपल्या स्क्रीनवर आहे. मित्रांनो, पत्र हे प्रशासकीय विभागातील आणि त्यांच्या अधीनस्थ क्षेत्रीय कार्यालयामधील रिक्त पदांच्या माहितीबाबत आहे. राज्यातील सर्व अपर मुख्य सचिव, प्रधान सचिव, सचिव यांच्याकरता हे पत्र आहे. न्यायालयीन प्रकरण आहे, अति तात्काळ ही माहिती मागवण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊया याबद्दलची संपूर्ण माहिती. बघू शकता आपण, अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या सेवेतील पदोन्नतीमधील आरक्षणाच्या संबंधाचे अत्यंत महत्त्वपूर्ण प्रकरण विशेष अनुज्ञा याचिका क्रमांक 2017 महाराष्ट्र राज्य विरुद्ध विजय घोगरे आणि इतर संलग्न याचिका मान्य सर्वोच्च न्यायालयात दाखल असून दिनांक 21 ऑगस्ट 2020 रोजी त्यावर अंतिम सुनावणी होणार आहे. या विभागाच्या संदर्भाधीन पत्रान्वये आपल्या विभागातील आणि आपल्या विभागाच्या अधीनस्थ कार्यालयातील सर्व सेवा आणि पदोन्नतीची मंजूर कार्यरत आणि रिक्त पदांची माहिती मागविण्यात आलेली होती. तर मित्रांनो, अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीचे जेवढे काही रिक्त पदं आहेत आणि पदोन्नतीने मंजूर पदं आहेत, कार्यरत पदं आहेत, याबद्दलची संपूर्ण माहिती ही न्यायालयामध्ये सादर करावायची आहे. पर्यटन आणि सांस्कृतिक कार्य विभाग, मराठी भाषा विभाग, उद्योग आणि ऊर्जा कामगार विभाग, सामान्य प्रशासन विभाग, कार्यासन 34 यांचे दिनांक 31/8/2019 माहिती प्राप्त झाली आहे. त्यांनी दिनांक 31/7/2020 अद्ययावत माहिती उपलब्ध करून द्यावी आणि इतर विभागांनी सुद्धा माहिती द्यावी असं सुद्धा यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. सबब आपल्या विभागाची खुद्द आणि आपल्या अखत्यारीत असलेल्या अधीनस्थ कार्यालयाची तसेच अधीनस्थ मंडळी आणि महामंडळी शासनाकृत उपक्रम इत्यादीची माहिती, स्वतंत्ररित्या दिनांक 31/7/2020 अखेरपर्यंतची पदांची संकलित एकत्रित माहिती ही द्यायची आहे. तर मित्रांनो, एकंदरीतच अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीच्या रिक्त जागेबद्दल, पदोन्नतीबद्दल आणि भरतीबद्दलची ही याचिका आहे आणि यामध्ये न्यायालयामध्ये नेमकी वस्तुस्थिती काय आहे हे दाखवायचं आहे. त्यासाठी राज्य शासनाने ही माहिती संकलित केली आहे आणि करणार आहेत आणि ते न्यायालयामध्ये सादर करणार आहेत. ज्याप्रमाणे अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीची विशेष भरती मोहीम राबवण्यात आलेली होती आणि त्या व्यतिरिक्तसुद्धा बऱ्याचशा विभागाच्या जागा ह्या रिक्त होत्या, यासुद्धा जागा कदाचित या न्यायालयाच्या आदेशानुसार भविष्यामध्ये जर आदेश आला तर विशेष भरती मोहीम पुन्हा एकदा सुरू होऊ शकते. त्या अनुषंगाने अतिशय महत्त्वाचं हे पत्र होतं उपसचिव महाराष्ट्र शासन यांचं आणि या व्हिडिओच्या माध्यमातून ते तुमच्यापर्यंत पोहोचवलेलं आहे. तर मित्रांनो, आशा आहे जर सकारात्मक निर्णय झाला तर नक्कीच अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीची विशेष भरती मोहीम ही भविष्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशान्वये होऊ शकते. त्याचबरोबर पदोन्नतीचा जो काही मार्ग अडलेला आहे तो सुद्धा मोकळा होऊ शकते. तर मित्रांनो, महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे, नक्कीच माहिती आपल्याकरता उपयुक्त असणार आहे. धन्यवाद.